नमस्कार नमस्कार नमस्कार। पॉन्ड्स व्हाइट ब्यूटी एकापेक्षा एक अप्सरा आली पार्ड बाय एक्सो डिश वॉश बार या तुमच्या आवडत्या शो मध्ये मी पुष्कर श्रोत्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो। कालच्या भागामध्ये स्त्रीच्या आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे अनुभवत असताना त्याचा आनंद घेत असताना खुद्द महागुरूंनी आपल्याला एक आनंदाचा धक्का दिला आणि तो म्हणजे काल एलिमिनेशन टळलं, पण आज निर्णयाची संध्याकाळ असल्यामुळे आज आपल्याला तो निर्णय करणार आहे आणि त्याचबरोबर या सर्व अप्सरांचे सदाबहार परफॉर्मन्सेस सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत। तेव्हा सगळ्यात आधी आपण स्वागत करूया राण्यांचं, कोरिओग्राफर्सचं आणि सर्व अप्सरांचं। आणि आता आपण स्वागत करूया कुटुंब प्रमुख अर्थात महागुरु सचिन पिळगावकर यांचं। सर, या निमित्ताने मला एक किस्सा आठवतोय। एकदा एक नवरा बायकोचं दाम्पत्य हॉटेलमध्ये जेवायला जातं आणि त्यांना असं दिसतं की समोरच्या टेबलवरती एक माणूस असा झिंगलेल्या अवस्थेमध्ये बसलेला आहे। बायको नवऱ्याला म्हणते, तुम्हाला माहितीये हा माणूस कोण आहे? नवरा म्हणतो, कोण आहे? हा माझा 12 वर्षांपूर्वीचा प्रियकर आहे, तेव्हा मी त्याला नाही म्हटलं होतं। नवरा म्हणतो, एका छोट्याच्या गोष्टीचं सेलिब्रेशन, इतकी वर्ष करतोय तो। अर्थात त्यावेळी तिच्या मनात हेच आलं असणार ना, सनम तुम तो बेवफा निकले। अशाच प्रकारच्या बेवफाईचं गाणं नृत्यातून सादर करण्यासाठी येते लावण्यवती अप्सरा श्रुती मराठे। अप्रतिम दिसतेस, अप्रतिम डान्स झालेला आहे, त्यामुळे एक वाक्य म्हणजे इथे कायम लक्षात येतं प्रत्येक वेळी, मोहाला टाळायचं असेल ना तर काय करायचं असतं? मोहाच्या मोहात पडायचं असतं। हे एकमेव सत्य मला इथे जाणवलेलं आहे पुन्हा एकदा। वाह, क्या बात है। थँक्यू थँक्यू श्रुती। आणि आता आपण जाणून घेऊया महागुरूंचं काय मत आहे। माझं हे फार आवडतं गाणं आहे,
खिलौना चित्रपटातलं गाणं, या परफॉर्मन्स बद्दल जर सांगायचं झालं तर तो तुम्ही खूप छान पेललात असं मला वाटतं. तुमची ओपनिंग सुद्धा खूप सुरेख होती आणि त्यानंतर तुम्ही जेवढी एनर्जी या गाण्याला हवी होती बिगिनिंगला तेवढी नाही लागली. पण मगरूर हो जाय या शब्दानंतर करेक्ट एनर्जी शेवटपर्यंत लागली. मला तुमच्या गुरूंना काहीतरी सांगावं असं वाटतं. अतिशय छान कोरिओग्राफी, ही अजून बेटर होऊ शकली असती. ह्याचं एक उदाहरण तुम्हाला छोटंसं देतो मी. जिथे टाळ्या वाजल्या होत्या तिथे तुम्ही टाळ्यांचा वापरच हाताचा नाही केलात. केला असतात तर अजून जास्त ऑथेंटिक वाटलं असतं असं मला वाटतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याच्यावरती आपल्याला थोडीशी काळजी घेतली पाहिजे. तुमच्याकडे हिरा आहे, अतिशय सुंदर हिरा आहे. नुसतं दिसायला नाही तर नाचायला सुद्धा सुंदर आहे, तर त्याचा पुरेपूर वापर तुम्ही करून घ्या. श्रुती, तुमच्या या परफॉर्मन्स करता माझ्याकडनं थँक्यू सर. थँक्यू. मला वोट करण्यासाठी टाईप करा ZMEPE space 05 आणि पाठवा 575755 वर.